याच्यामध्ये फक्त आपण कांदा टाकलाय. हां कांदा, बटाटे आणि चिकन. हां त्याच्यामध्ये आपला गावठी मसाला, हां गरम मसाला, हां हळद, तिखट जे असतं ते नॉर्मली अच्छा सगळं टाकलं. फक्त त्याच्यामध्ये जेवढं 1 किलो जर चिकन असेल तर आपण पाव किलो तरी थोडंसं दही टाकायचं. अच्छा त्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही. ओके. त्याच्यानंतर त्या दह्यामध्ये ते दह्याला पाणी सुटतं. हो, दह्याला. हां त्याच्यामध्ये फक्त ते मॅरिनेशन करून तसं ठेवायचं फक्त. ओके. 1 तास तरी ठेवायला लागेल. मॅरिनेट करून. हो. ओके. त्याच्यानंतर मग आपण हे केळीच्या पानामध्ये बांधून घेतो. बांधायला पण दोर पण ती केळीची. केळीची मागची बॅक साईडला जो असतो ना हां त्याच्यात घेतो. कारण सूत बीत घेऊ शकत नाही, ते कसं एकदम हे होईल. हां भांबोर्ड्याचा पाला सर. कसला भांबोर्डा. अच्छा ह्याला कसं ओव्यासारखं ह्याला स्वाद असतो. हां जवळ जिंजर राईस वगैरे येतं हां खाल्ल्यावर अच्छा. तसं. तो सगळ्यात आधी बेसला. हो, बेस्टला आणि लास्टला वरती. अच्छा कच्ची आहेत ना, म्हणजे बॉईल वगैरे नाही, सांगा. कच्ची आहेत. ते आतमध्ये शिजणार. हो, आतल्या आत. सर आतमध्ये देतो फ्लॅश. थँक्यू. थँक्स. ऑइल वगैरे पण असतं ऑइल त्याच्यामध्ये चिकन. जरा पण ऑइल नाही. ऑइल नाही, पाणी नाही, दोन्ही नाही. अच्छा हा पाला कुठला बोलला तुम्ही? भांबोर्डा. बांबुर्डा. वास आला. नॉर्मली पाण्याचा वास जरी घेतला ना, हे बघा ओव्याच्या पाण्यासारखं येतं थोडं. म्हणजे रानपाला आहे की कसं काय अजून? रानपाला.
आपण मगाशी जी प्रोसेस पाहिली पूर्ण चिकन पोपटीची, तर आता ते त्यांनी सगळं त्या मडक्यातून बाहेर काढलं होतं आणि आत्ता जस्ट गरमागरम सर्व झालं आहे. त्यातलं ते अंडं आणि एक जे 7-8 पाउचेस होते त्याच्यामधलं एक पाऊच फक्त आम्ही घेतला, कारण आम्ही खाणारे कमी आहोत म्हणून. तर आता स्नेहल ओपन करते. करा. पूर्ण ज्युसी. यात त्यांनी अजिबात एक थेंब तेल टाकलं नव्हतं. कसा आहे वास? टेस्ट कर. कसं आहे? ज्युसी, परफेक्ट शिजले, मसाले वगैरे पण खतरनाक, खूप छान आहे. फर्स्ट टाइम ट्राय केलं हे, मस्तच. तेजा वासच छान ना.